नमस्कार फ्रेंड्स, मी नरेश आरोग्य संस्थेकडून आलेलो आहे। तर माझं नाव नरेश अंबादास मट्टी, तर ही माझी मम्मी लक्ष्मी अंबादास मट्टी। तर ह्यांना नळी फूड द्यायच्या अगोदर त्यांना काय काय त्रास होतात ते त्यांच्याकडनं कळून घेऊया। मम्मी सांगा। ते आम्हाला लय त्रास होत होता, पहिला खोकलाचा, दमाचा, मग छाती दुखायचा पण बारीक होता पहिला। मग आता ते नवनीचं बाटली पिल्यानंतर चांगलं झाले, आता काय पण त्रास नाही मला। आता काय कमी पण झालंय, मग आता हुशार पण आहे आम्ही आता। ते खोकला, ते दम्याचा, मग छाती दुखायचा, ते रक्त पडायचा पण कमी झालं मला, काय पण त्रास नाही, आता चांगलं झालं बघा। पहिला रडत होता तो का आम्ही कसं काय जिवंत राहते का नाही म्हणून, तसा झालं मला जीवाला, तसा दररोज रडतातच बसतात आम्ही। आता चांगलं झालंय बघा आम्हाला, लय जण बघायला लागले त्यानं। हे किती महिना वापरलं नवनीत ज्यूस? 2 महिने वापरले, आता तिसरा बाटली चालू आहे आम्हाला। ओके, धन्यवाद मम्मी।